नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपले सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय राज्य सेवा मुख्य परीक्षांचे पेपर्स 2022 हा GS2 चा पेपर आहे. यामध्ये मुख्यत्वे क्वालिटी संदर्भातले प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. 150 प्रश्न या पेपरमध्ये असतात. आपण काही भागांमध्ये 2-3 भागांमध्ये या ठिकाणी हे प्रश्न बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, खालील पैकी कोणते विधान चुकीचे आहे. विच वन ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स इज नॉट करेक्ट. भाषण व अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य अनिर्बंध नाही. भाषण स्वातंत्र्यामध्ये शांत राहण्याचा अधिकार देखील गृहित आहे. माहितीचा अधिकार हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अविभाज्य भाग आहे. राष्ट्रीय ध्वज फडकावणे हे अभिव्यक्तीचे प्रतीक आहे, जे अनुच्छेद 19(1)(अ) च्या कक्षेत येत नाही. चुकीचं विचारलंय प्रश्न, चुकीचा विचार. बघा, पहिला मुद्दा जो आहे ना, भाषण आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, राईट टू स्पीच अँड एक्सप्रेशन इज नॉट अब्सोल्यूट. अब्सोल्यूट म्हणजे अनिर्बंध नाहीये. त्यावर काही गोष्टी आहेत, तुम्ही लोकांमध्ये काहीतरी चुकीचं देशविरोधी असे भाषण नाही करू शकत. हे विधान बरोबर आहे. त्यामध्ये शांत राहण्याचा अधिकार सुद्धा आहे. तुम्हाला एखादं जबरदस्ती भाषण करा असं नाही म्हणू शकत. हेही बरोबर आहे. माहितीचा अधिकार हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक अविभाज्य भाग आहे. बरोबर, माहिती अधिकार कायदा जो आहे तो आळा इथूनच. राष्ट्रीय ध्वज फडकवणे या अभिव्यक्तीचे प्रतीक अनुच्छेद 19(1)(a) कक्षेत येत नाही. इथे मात्र येतो असं पाहिजे होत. राष्ट्रीय ध्वज फडकवणे ही सुद्धा एक अभिव्यक्ती आहे. ते 19(1)(अ) च्या कक्षेमध्ये येतय. फ्लाइंग ऑफ नॅशनल फ्लॅग इज अ सिम्बॉल ऑफ एक्सप्रेशन. पुढे जातोय. मिनर्वा मिल्स प्रकरणाच्या परिणामी टिंबडिंब असल्यास कलम 31(c) द्वारे कायदा संरक्षित केला जाईल. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता काय असल्यास, बघा, ऍज अ रिझल्ट ऑफ मिनर्वा मिल्स केस 39(b) आणि सी मधील मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी करण्यासाठी हे केले गेले. कोणत्याही निर्देशक तत्वाची अंमलबजावणी करण्यासाठी केले गेले. ती मूलभूत अधिकाराशी संघर्ष करते आणि वरीलपैकी एकही नाही. 2 नंबरचा प्रश्न थोडा फसवणार आहे. कलम 31(c) द्वारे कायदा संरक्षित केल्या जाईल असं म्हटलंय आणि याचं उत्तर हे आहे की कलम 39(b) आणि सी मधील मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करण्यासाठी हे केलं गेलं. 39(b) आणि सी संबंधी त्या संदर्भातला हा मिनर्वा मिल्स खटला आहे. तो तुम्हाला वाचावा लागेल, ती केस तुम्हाला बघावी लागेल. भारतामध्ये जनहित याचिकांच्या आपण PIL म्हणतो आहे. त्याच्या वाढीसाठी कोणते घटक जबाबदार आहेत. व्हाट आर द फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल फॉर द ग्रोथ ऑफ PIL इन इंडिया. भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्य, न्यायालयात उभे राहण्याच्या अधिकाराची उदारमतवादी व्याख्या, गरीब आणि उपेक्षितांना मदत करण्यासाठी न्यायिक नवकल्पना, पुरेशा प्रगतीशील सामाजिक कायद्यांचा अभाव. काय वाटतंय हो तुम्हाला. पहिलं म्हणजे भारतीय राज्यघटनेचं ते वैशिष्ट्यच की यस, कोणीही त्या ठिकाणी एखाद्या गरीबासाठी काम करू शकतो. दुसरं, उदारमतवादाचे आपल्याकडे लोक स्टँडर्ड जे म्हणतोय आपण, ती उदारमतवादाची व्याख्या आपल्याकडे आहे. आणि ही जी न्यायिक नवकल्पना आहे की चला एखादा व्यक्ती लढू शकत नाही त्याच्यासाठी आम्ही लढतोय, या तीनही गोष्टी, हा सामाजिक कायद्यांचा अभाव आहे हे कुठेतरी पटत नाही. ABC या ठिकाणी बरोबर आहे. ABC या ठिकाणी बरोबर आहे. पुढे जातोय. त्यापैकी कोणतं विधान बरोबर आहे. बघा, घटनादुरुस्ती विधेयक संसदेत मांडण्यापूर्वी राष्ट्रपतीची पूर्व अनुमती आवश्यक असते. 1971 24व्या घटनादुरुस्ती अधिनियमाद्वारे घटनादुरुस्ती विधेयकास मान्यता देणे राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आले आहे. 1971 26व्या घटनादुरुस्ती अधिनियमाद्वारे घटनादुरुस्ती विधेयकास मान्यता देणे राष्ट्रपतींवर बंधनकारक करण्यात आले आहे. आणि 76व्या घटनादुरुस्ती अधिनियमाद्वारे घटनादुरुस्ती विधेयकास मान्यता देणे राष्ट्रपतींवर बंधनकारक करण्यात आले आहे. प्रश्न भारी आहे. बरोबर काय. घटनादुरुस्ती विधेयक मांडायचं राष्ट्रपती पूर्वसंमती चुकतंय. हा, घटनादुरुस्ती विधेयकास मान्यता देणे राष्ट्रपतीवर बंधनकारक केलंय. कोणती घटनादुरुस्ती. दुरुस्ती आहे 44 नंबरची, 1971 44 नंबरची घटनादुरुस्ती आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 44 1971ची आहे की 76ची आहे, मला एकदा ते सांगायचं आहे. ते इथे उत्तर 1978 पाहिजे. 1978ची ती 44वी घटनादुरुस्ती आहे. ओके, त्यांनी उत्तर कदाचित हे नंतर कॅन्सल झालेला असू शकतो किंवा काहीतरी या ठिकाणी बदल झालेला असू शकतो. पुढे जातोय मी. खालील पैकी संविधान सभेच्या कोणत्या समितीचे अध्यक्षपद
डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भूषविले नव्हते किंवा नाही? संविधान सभेच्या समित्या बघा, सुकाणू समिती, जिल्हा स्टिअरिंग कमिटी म्हटलं गेलं, प्रक्रिया विषयक नियम समिती, मूलभूत अधिकार उपसमिती, वित्तीय व स्टाफ समिती। डॉक्टर राजेंद्र प्रसाद सुकाणू समितीचे अध्यक्ष होते, प्रक्रिया विषयक नियम समितीचे अध्यक्ष होते, वित्तीय व स्टाफ कमिटीचे सुद्धा अध्यक्ष होते। मूलभूत अधिकार उपसमितीचे अध्यक्ष कोण होते हा मुद्दा आपण शिकलेलो आहे, तुम्हाला ते उत्तर मला द्यायचे कमेंट बॉक्स मध्ये। भारतीय राज्यघटनेचं मूलभूत वैशिष्ट्य सिद्धांत सर्वोच्च न्यायालयाने टिंबडिंब प्रकरणात मांडला होता। बघा, मूलभूत वैशिष्ट्याचा सिद्धांत कुठे मांडला गेला? मैनारवा मिल्स, गोलकनाथ, मनेका गांधी, केशवानंद, सहा नंबरचा प्रश्न आहे। मूलभूत वैशिष्ट्य सिद्धांत, द बेसिक फीचर थिअरी आपण ज्याला म्हणतोय, ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया वाज प्रोपाउंड डेड बाय द सुप्रीम। आता हा मला वाटतं सगळ्यांसाठीच सोपा प्रश्न आहे। केशवानंद भारतीमध्ये हे मांडलं गेलं की त्याला हे याचे मूलभूत घटक आहे आणि हे बदलवता येणार नाही। 1976 ची 42वी घटनादुरुस्ती आहे, खालीलपैकी कोणते 5 विषय राज्य सूचीतून कमी करून समवर्ती सूचीमध्ये टाकण्यात आले होते? हा प्रश्न लई वेळा आला, हा कंबाईनला सुद्धा याच्यावर, म्हणजे हे 5 विषय अनेक वेळा विचारले गेले, ते का विचारले गेले तर ते यामुळे विचारले गेले, ते राज्य सूचीतून समवर्ती सूचीत टाकले। थोडक्यात राज्याच्या पावर आहे का, त्याच्यावर थोडीस त्या ठिकाणी बंधनं आली, केंद्राला सुद्धा पावर त्या ठिकाणी भेटले हे लक्षात घ्या। त्यामध्ये कोणती मग जलसिंचन आहे? नाही। शिक्षण वने हे वचन माफी आलं की समजायचं हे आपलंच काम आहे। न्यायव्यवस्थेचं प्रशासन आलं, वन्य पशु पक्षी यांचं संरक्षण आलं, वने आलं, शिक्षण आलं, हे आता केंद्र आणि राज्य दोघांच्या कंट्रोलमध्ये आहे। एज्युकेशन, फॉरेस्ट, प्रोटेक्शन ऑफ वाईल्ड अॅनिमल्स अँड बर्ड्स, वेट्स अँड मेजर्स, ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस। पुढे 103वी घटनादुरुस्ती अधिनियम आहे, खालीलपैकी लाभार्थ्यांची कोणती पात्रता निकष सत्य आहे असं म्हटलेलं आहे। बघा 103वी घटनादुरुस्ती, आता हा प्रश्न कॅन्सल केलेला आहे पण 103वी घटनादुरुस्ती तुम्हाला हे करायची, जी आर्थिक याच्या संदर्भातली आहे, आर्थिक आरक्षण जे म्हणतोय आपण त्याच्या संदर्भातली आहे। पुढे तुम्ही त्या ऑप्शनमध्येही बघू शकतात की कौटुंबिक उत्पन्न कुणासाठी काय, आपण हे जे EWS म्हणतोय ना त्या संदर्भातला मुद्दा येतो, त्याचे निकष, त्यावर प्रश्न आला होता, जोडे लावा। अनुच्छेद कलम आणि त्याचा विषय, अनुच्छेद 121, 120, 118, 112, मला वाटतं सगळ्यांचा एक ओळखीचा अनुच्छेद आहे 112 बरोबर। 9 नंबरचा प्रश्न आहे, 112 नंबरचा अनुच्छेद, जो की वार्षिक वित्तीय विवरण पत्र संदर्भातला आहे। तुम्हाला किमान एवढं जरी माहित असतं तरी तुमचं उत्तर येत होत, तुमचं उत्तर येत होतं, तुमचं म्हणजे एक नंबरचा आणि दोन, कारण 4 एक जर येत असेल तर या दोन्हीपैकी एकच असणार, बरोबर आहे। पुढे मग अनुच्छेद 121 काय आहे, ते संसदेमध्ये चर्चेवरील प्रतिबंध त्याच्यामध्ये आहे। 120 मध्ये काय, संसदेत वापरवायची भाषा आहे। 118 मध्ये काय आहे, प्रक्रिया पद्धतीचे नियम आहे। 2 नंबरचं उत्तर तुम्हाला द्यायचंय, 9 उत्तर 2 आहे। पुढे जातोय आपण, योग्य कथन ओळखा। भारतीय संविधानाचे अनुच्छेद 17 हे अस्पृश्यता निर्मूलनाशी संबंधित आहे। अस्पृश्यता गुन्हे अधिनियम जून 1955 पासून अंमलात आला। 1976 मध्ये अस्पृश्यता गुन्हे अधिनियमाचे नाव नागरी हक्क सुरक्षा अधिनियम असे बदलवण्यात आले। बघा, अस्पृश्यता निर्मूलनाशी संबंधित अधिनियम हे अनुच्छेद कोणतं आहे, 10 नंबरचा प्रश्न आहे, ते 17 आहे। अस्पृश्यता गुन्हे अधिनियम 1955च आहे। 1976 मध्ये अस्पृश्यता गुन्हे अधिनियमाचं नाव नागरी हक्क सुरक्षा कायदा असं बदलवण्यात आलं। या ठिकाणी वरील सर्वच बरोबर। पुढे जातोय, राज्य नीतीची मार्गदर्शक तत्वे, बघा जोडे लावा। ग्रामपंचायतीची स्थापना करणे, सार्वजनिक आरोग्यामध्ये सुधारणा व सुरक्षा करणे, व्यवस्थापनामध्ये कामगारांच्या सहभागाची सुरक्षा करणे, काम करण्याचा अधिकार, 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे। सगळ्यांना माहिती आहे की ग्रामपंचायतीची स्थापना कलम 40 मध्ये, म्हणजे एकच जर 2 होत असेल तर पहिले 2 ऑप्शन तर कट झाले आपले। मग सार्वजनिक आरोग्यामध्ये सुधारणा आणि सुरक्षा करणे हा एक विषय आहे, तो 47 मध्ये दिलेला आहे। सार्वजनिक आरोग्य म्हटलं की 47 लक्षात ठेवा। पुढे व्यवस्थापनामध्ये कामगारांचा सहभाग म्हटलं की मग ते 43 ए, आणि काम करण्याचा अधिकार जो आहे तो 41 मध्ये आहे, इथे
अकराचं उत्तर चार आलं पाहिजे। राज्य लोकसेवा आयोगाबाबत चुकीचं विधान कोणतं आहे? बघा, राज्य लोकसेवा आयोग चुकीचे विधान एमपीएससी बद्दल म्हणूया आपण त्याला। आपल्या बाबतीत आयोगाच्या अध्यक्षांसाठी कोणती पात्रतेचे निकष राज्यघटनेत सांगितलेले नाही असं म्हटलं। सुरुवातीला आयोगाच्या अध्यक्षीय सदस्यांची निवृत्ती वय 60 होती, 75 संसदेच्या कायद्याद्वारे वाढवून ती 62 झाली। आयोगाच्या कार्य सदस्याची त्याच लोकसेवा आयोगात पुन्हा दुसऱ्यांदा सदस्य म्हणून नेमणूक करता येणार नाही, परंतु त्यास त्याच आयोगात अध्यक्ष किंवा अन्य राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून नेमता येईल। म्हणजे सदस्याला पुन्हा सदस्य नाही होता ना, पण अध्यक्ष होतय। चुकतोय कुठे? 12 नंबरचा प्रश्न आहे। पहिला मुद्दा, ते जे पात्रतेचे निकष आहेत ते राज्यघटनेत नाही सांगितलेले, हे विधान बरोबर आहे। मात्र हे जे वया संदर्भातलं विधान आहे ते चुकतंय, ते चुकतंय। मग का चुकतंय मला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं। 2 नंबरचं विधान चुकीचं आहे, आपलं उत्तर ते हा। एखादा सदस्य लोकसेवा आयोगाचा सदस्य झाला एकदा, त्याला डबल नाही होता ना, हा त्याला अध्यक्ष होता येईल किंवा इतर राज्यामध्ये दुसऱ्या एखाद्या आयोगाचा अध्यक्ष त्या ठिकाणी राज्य लोकसेवा आयोगाचा दुसऱ्या राज्यात होता येईल, पण तिथे नाही। हे बरोबर आहे, दोन चुकतंय। लोकपाल संस्थेच्या मर्यादा काय आहेत? बघा, लोकपाल संस्थेच्या मर्यादा तुम्हाला विचारल्या। 2013 कायद्याने व्हिसल ब्लोअर्सला ठोस अशी प्रतिकार शक्ती प्रदान केलेली नाही। लोकपालला कोणतेही घटनात्मक पाठबळ दिले नाही। लोकपाल राजकीय प्रभावापासून मुक्त नाही, कारण नियुक्ती समितीमध्येच राजकीय पक्षांचे सदस्य असतात। प्राथमिक चौकशी दरम्यान नोंदी रेकॉर्ड नष्ट होऊ नये यासाठी निर्देश देण्याचा अधिकार लोकपालास नाही। लोकपालच्या मर्यादा तुम्हाला विचारल्या आहे, व्हाट आर द लिमिटेशन ऑफ लोकपाल इन्स्टिट्यूशन। 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं। पहिला मुद्दा, 2013 कायद्याने जे व्हिसल ब्लोअर्स आहेत त्यांना ठोस अशी प्रतिकार शक्ती प्रदान केलेली नाहीये, हे विधान बरोबर आहे, ती मर्यादाची आहे। दुसरं, लोकपालला कोणतेही घटनात्मक पाठबळ नाहीये। घटनात्मक जे म्हणतो ना आपण, कॉन्स्टिट्युशनल, ते दिले जात नाहीये, मर्यादा आहे ती। लोकपाल राजकीय प्रभावापासून मुक्त नाहीये, कारण त्या ठिकाणी राजकीय पक्षांचे सदस्य त्या समितीमध्ये, मग ते विषयच कमकुवत होतो ना तो। हा, प्राथमिक चौकशी दरम्यान नोंदी नष्ट होऊ नये यासाठी निर्देश देण्याचा अधिकार लोकपालला नाही, तो आहे लोकपालला अधिकार, इथे तो अधिकार आहे लोकपालला, पण हे वरचे तीन मुद्दे त्या मर्यादा आहेत, ए बी सी योग्य आहे। खाली विधान विचारात घ्या म्हटलंय, राज्यघटनेने अनिवार्य केलेल्या अनुदानित विनाअनुदानित अल्पसंख्य खाजगी संस्थांसाठी नियामक व्यवस्था तयार करण्याचा अधिकार राज्याला आहे। संविधान भाषिक आणि धार्मिक अल्पसंख्यकांना मान्यता देते, परंतु वंश किंवा वांशिकतेवर आधारित, वांशिकतेच्या आधारावर नाही। पुढे, बहुसंख्याक समुदाय शैक्षणिक संस्थांची स्थापना आणि प्रशासन देखील करू शकतो आणि राज्यघटनेचे कलम 31(1)(a) अंतर्गत विशेष अधिकारांचा उपभोग घेऊ शकतो। विधान विचारात घ्या असं म्हटलेलं आहे। पहिला मुद्दा जो आहे, बरोबर विधान, पहिला मुद्दा जो आहे ना, राज्यघटनेने अनिवार्य केलेल्या ज्या अनुदानित विनाअनुदानित संस्था आहेत, अल्पसंख्याक खाजगी संस्था आहेत, त्यांच्यासाठी नियामक व्यवस्था करण्याचा अधिकार राज्याला आहे। दुसरं, संविधान भाषिक आणि धार्मिक अल्पसंख्याकांना मान्यता देते, परंतु वंश व वांशिकतेवर आधारित नाही, हेही विधान बरोबर आहे। आता इथे बहुसंख्याक समुदाय शैक्षणिक संस्थांची स्थापना आणि प्रशासन देखील करू शकतो आणि 31(1)(a) या अंतर्गत विशेष अधिकारांचा उपभोग घेऊ शकतो, इथे गोळ झालेला आहे तिसऱ्या विधानामध्ये, म्हणजे अ आणि ब बरोबर आहे 14 उत्तर। बघा, व्यवस्थित डिटेलमध्ये जर अभ्यास करायचा, तुम्ही राज्यसेवा मेन्स देतायत म्हणजे तिथे वरवर अभ्यास करून कोणी जाणारच नाही। पहिला मुद्दा, आणि तू व्यवस्थित केला तर मग उत्तर चुकत नाही। पुंची आयोगाच्या शिफारसी, जेव्हा विधानसभेत कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत नसेल ना, हंग असेंब्ली म्हणतो आपण, तेव्हा राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांची नेमणूक करताना कोणत्या प्राधान्यक्रमाचा अवलंब करावा असं म्हटलं। तर आपण बघतोय प्रत्यक्षामध्ये उत्तराखंडमध्ये वगैरे याची काही वेळेस पायमल्ली झाली आहे, इतरही राज्यात झाली आहे, पण काय कोणालाच बहुमत नाहीये, मग तेव्हा काय करणार राज्यपाल? सर्वात मोठ्या राजकीय पक्षाच्या नेत्यास आमंत्रित करावे ज्याने इतरांच्या पाठिंब्यावर बहुमताचा दावा केला आहे, सगळ्यात आधी काय करणार? बघा, चार विधान एकदम जबरदस्त आहे। निवडणूक पूर्व आघाडीच्या नेत्यास आमंत्रित करावी ज्याने सर्वाधिक सदस्य जागा असल्याचा दावा केला आहे। निवडणुकीनंतर झालेल्या शासन स्थापन करू इच्छिणाऱ्या आघाडी पक्षासह काहींचा बाहेरून पाठिंबा राहणार असल्याचा दावा करणाऱ्या नेत्यास आमंत्रित करावी। निवडणुकीनंतर झालेल्या शासनात सामील होणाऱ्या राजकीय पक्षाच्या आघाडीच्या नेत्याला आमंत्रित करावं, सगळ्यात पहिलं कर्तव्य काय राज्यपालांचं? बघा, 15 नंबरचा प्रश्न सगळ्यात आधी ना मित्रांनो,
निवडणूक पूर्व आघाडीला जास्त महत्व आहे. त्या नेत्याला आमंत्रित करावं ज्याने सगळ्यात जास्त जागा जिंकलेल्या आहे असा तो दावा करतोय. हे पहिलं काम हे आहे. बी पासूनच सुरुवात झाली पाहिजे. बस तुमचं म्हणजे उत्तर जिथे येऊन जात. हा त्याच्यानंतर तुम्ही सर्वात मोठ्या राजकीय पक्षाच्या नेत्याला आमंत्रित करू शकता. समजा दोन नंबरचं तुमच्या समोर पर्याय तो आहे. तीन नंबरचं निवडणुकीनंतर झाली जी काही राजकीय पक्षाची आघाडी आहे त्यांना तुम्ही आमंत्रित करावं. आणि सगळ्यात शेवटी हे आहे की इच्छिणारी आघाडी आहे ते म्हणतात आम्हाला बाहेरून पाठिंबा वगैरे आहे ते सगळ्यात शेवटचा कार्यक्रम. इथे बी नंबरचं उत्तर आलं पाहिजे. व्यवस्थित चिंतन करा, मनन करा. त्याशिवाय हे प्रश्न सुटत नाही. चुकीचे विधान कोणते? जर विधानसभेने मंजूर केलेले सामान्य विधेयक ऑर्डिनरी बिल आपण त्याला म्हणतो विधान परिषदेने फेटाळले अथवा तीन महिन्यामध्ये मंजूरही केले नाही तर विधानसभा पुन्हा ते विधेयक मंजूर करून विधान परिषदेकडे पाठवते. तीन महिन्याचा कालावधी. दुसऱ्या प्रसंगामध्ये जर तेच विधेयक पुन्हा विधानसभेने फेटाळले अथवा 14 दिवसात मंजूर केले नाही तर ते विधेयक दोन्ही सभागृहांनी मंजूर केले असे समजले जाते. जर विधान परिषदेने मंजूर केले विधेयक विधानसभेकडे मंजुरीसाठी पाठवले आणि ते विधानसभेने फेटाळले तर ते विधेयकाचा तिथेच अंत होतो. चुकतंय कुठे? 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चुकतंय कुठे? इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न. पहिलं विधान जे आहे जर विधानसभेने मंजूर केलेले सामान्य विधेयक विधान परिषदेने फेटाळले अथवा 3 महिन्यामध्ये मंजूरही केले नाही तर विधानसभा पुन्हा ते विधेयक मंजूर करून विधान परिषदेकडे पाठवतो. बघा 16 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय. हे विधान बरोबर आहे. 3 महिन्यात जर मंजूर केले नाही सामान्य विधेयक विधान परिषदेने फेटाळले अथवा 3 महिन्यात मंजूर केले नाही तर ते विधेयक पुन्हा विधान परिषदेकडे पाठवले जातं. ओके, पहिला मुद्दा. आता दुसऱ्या प्रसंगामध्ये काय घडतंय? दुसऱ्या प्रसंगात तिथे म्हटलं की जर दुसऱ्या प्रसंगात तेच विधेयक पुन्हा विधान परिषदेने फेटाळले अथवा 14 दिवसात मंजूर केले नाही तर ते विधेयक दोन्ही सभागृहांनी मंजूर केले असं म्हटल्या जातं. दुसऱ्या प्रसंगात इथे म्हटलं, इथे गोळ होतो आहे. हा जर विधान परिषदेने मंजूर केले विधेयक विधानसभेकडे पाठवले आणि विधानसभेने फेटाळले तर त्याचं तिथे जाणताय, तिथून वापस जात नाही ते. 16 उत्तर 2 येतंय, 2 नंबरचं चुकतंय. कुठे जातोय? का चुकतंय ते शोधावं लागेल. आणि मला वाटतं एम लक्ष्मीकांत वाचला असेल तरी तुमचे याच्यातले मॅक्झिमम प्रश्न येत आहेत. खालीपैकी कोणत्या तरतुदी या संविधान सभेने 26/11/1949 रोजी राज्यघटना स्वीकारली त्याच दिवसापासून तात्काळ लागू केल्या? बघा 17 नंबरचा प्रश्न. तात्काळ लागू झालेल्या तरतुदी कोणत्या? भारतीय नागरिकत्व, मृत अधिकार, शपथ देणे घेणे, राष्ट्रपतीने आणीबाणीविषयक तरतुदी, निवडणूक आयोग आणि त्याचे कार्य. 17 नंबरचा प्रश्न आहे. बघा भारतीय नागरिकत्वाची तरतूद लगेच लागू झाली. मूलभूत अधिकार नाही झाले, लगेच लागू. राष्ट्रपतींनी शपथ घेणे लगेच लागू झालं. ए सी. आणीबाणीच्या तरतुदी लगेच लागू नाही झाली. हा निवडणूक आयोगही लगेच लागू झाला. ए सी. त्या लगेच लागू झालेल्या तरतुदी त्या पाठच करून ठेवा. 26/11/1949 ला लगेच लागू झालेल्या तरतुदी पाठच करून ठेवा. भारताच्या राष्ट्रपतीवरील महाभियोगाबाबत कोणतं विधान चुकीचं आहे? महाभियोग. राष्ट्रपतीने राज्यघटनेचा भंग केल्यास व्हायोलेशन ऑफ द कॉन्स्टिट्यूशन महाभियोग प्रक्रियेद्वारे त्यांना पदावरून दूर करता येऊ शकते. मात्र राज्यघटनेचा भंग म्हणजे काय? याची व्याख्या राज्यघटनेत केलेली नाही असं म्हटलंय. महाभियोगाच्या कार्यकाळात राष्ट्रपतीस निलंबित ठेवण्याची तरतूद नाही. संसदेच्या सर्व सभासदांना राष्ट्रपतीच्या निवडीमध्ये आणि महाभियोगामध्ये सहभागी होण्याचा अधिकार आहे. चुकतंय काय? प्रश्न नीट वाचा. 18 नंबरचा प्रश्न. पहिला मुद्दा, राज्यघटनेचा भंग केला तर पदावरून दूर करता येऊ शकते. मात्र तशी व्याख्या राज्यघटनेने केली नाही. राज्यघटनेचा भंग म्हणजे काय? विधान बरोबर आहे. महाभियोगाच्या कार्यकाळात राष्ट्रपती काही निलंबित राहत नाही बरं का, ते पदावरच राहतात. हे बरोबर आहे. संसदेच्या सर्व सभासदांना राष्ट्रपतीच्या निवडीमध्ये आणि महाभियोगामध्ये सहभागी होण्याचा अधिकार आहे. आता इथे निवडीमध्ये आणि महाभियोगामध्ये दोन्ही ठिकाणी इथे गोळ झालाय. मग कुठे? कोण इथे महाभियोगात सहभागी होऊ शकतो आणि कोण निवडीमध्ये सहभागी होऊ शकतो? दोघांमध्ये फरक काय आहे याच्यावर चर्चा करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. खालीपैकी कोणतं विधान हे चुकीचं आहे? 1963 ची 15वी घटनादुरुस्ती, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची निवृत्ती वय 60/62, 76 ची 41वी घटनादुरुस्ती, राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांच्या निवृत्ती वय 60/62 केलं. 63 ची 15वी घटनादुरुस्ती, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाचं निवृत्तीचं वय हे 62/62 केलं. चुकतंय काय? दोन तर बरोबर आहे. 19 नंबरचा प्रश्न आहे. पहिला मुद्दा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्ती वय ही जी 63 ची 15वी घटनादुरुस्ती होती 60/62 केली. बरोबर आहे, पहिलं बरोबर आहे.
दुसरं 76 ची जी होती 41वी घटना दुरुस्ती, राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षाचं सदस्याचं निवृत्ती वय 60 वरून 62 केलं, हेही बरोबर आहे. आणि इथे जे म्हटलंय ना 63वी 15वी घटना दुरुस्ती, याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाच्या निवृत्तीचं वय 62 वरून 65 केलं, इथे हे चुकतंय, हे चुकतं आहे. 3 नंबरचं विधान या ठिकाणी चुकीचं, पहिले 2 बरोबर आहे. मात्र नीती आयोगाची उद्दिष्ट तुम्हाला विचारलेली आहेत, नीती आयोगाची उद्दिष्टे कोणती बघा. तंत्रज्ञान सुधारणा आणि क्षमता निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करणे, राष्ट्रीय विकासाचे प्राधान्य क्षेत्र धोरण यांची सामायिक दृष्टी विकसित करणे, विनाशी राज्यांचा अविनाशी संघ म्हणून वाढविणे, धोरणात्मक आणि दीर्घकालीन धोरण आणि कार्यक्रमाची रचना करणे. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नीती आयोगाची उद्दिष्टे काय आहे? तंत्रज्ञान सुधारणा आणि क्षमता निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करणे, ही बरोबर आहे. राष्ट्रीय विकासाचे प्राधान्यक्रम क्षेत्रे धोरणे यांची सामायिक दृष्टी विकसित करणे, बरोबर आहे. विनाशी राज्यांचा अविनाशी संघ म्हणून वाढवणे, हे नीती आयोगाचं हे नाहीये त्याच्यामध्ये. धोरणात्मक आणि दीर्घकालीन धोरण कार्यक्रमाची रचना करणे, हे मात्र या ठिकाणी आहे. ए बी डी या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ए बी डी. मित्रांनो, अशा पद्धतीने हे सुरुवातीचे 20 प्रश्न आपण या ठिकाणी बघतो आहोत. पुढचे प्रश्न आपण पुढच्या पार्ट्समध्ये घेऊन येणार आहोत. सगळे प्रश्न मी तुमचे घेणारी 2022 मध्ये झालेले जेवढे काही मेन्सच्या प्रश्नपत्रिका आहेत सगळे, याच्या आधीचे लेक्चर्स तुम्हाला अभ्यासक्रम टॅबमध्ये भेटेल. एमपीएससी राज्यसेवेची फाउंडेशन कोर्स आपण या ठिकाणी सुरू केला आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स या ठिकाणी असतील. सर्व बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंतची तयारी, इथे पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखतीची तयारी तुमची या ठिकाणी करून घेण्यात येईल. अभ्यासकट्टा ऍप तुमच्या समोर आहे, ऍप डाऊनलोड करायचं आणि त्या ठिकाणी जाऊन आपली तयारी करायची आहे. या ठिकाणी आपण थांबतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.